देवी सरस्वती ही विद्येची दैवत. प्राचीन काळासावन राज्यान शाळांनी सरस्वती पूजन जाता. अजूनही ही परंपरा नव्या पिळगेन जपल्या. आयतारा पार्शेच्या श्री दुर्गा इंग्लिश हायस्कुलान सरस्वती पूजन जाले. विद्यार्थ्यांनी आरती करून देवीची आराधना केली. आरडेक्सको ब्युरो रिपोर्ट. आज आमच्या दुर्गा हायस्कूलच्या वतीने आम्ही वार्षिक सरस्वती पूजनाचा हा कार्यक्रम साजरा करतो. आज सकाळी 8 वाजता सरस्वती आणायला आमची मुलं गेली. वाजत गाजत सरस्वतीचं आगमन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता पूजा झालेली आहे. आता आमची मुलं आरती करणार आहेत. आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर तीर्थप्रसाद वाटप होईल आणि त्याच्यानंतर मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील. दुपारी या गावच्या प्रत्येक वाड्यावरची महिला मंडळं येऊन फुगडी स्पर्धा अशी नाही, फुगडी सादर करणार आहे. त्याच्यानंतर रात्री पालकांचं भजन होणार आहे. उद्या सकाळी परत मुलांचे पूजा वगैरे आटोपल्यानंतर मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार. तशाच मुलांच्या फुगड्या होतील, मुलांची भजनं होतील. उद्या दुपारी गावातल्या प्रत्येक वाड्यावरचे आपलं घुमट आरती वाजवणारे कलाकार येऊन आपली कला सरस्वतीपुढे सादर करणार आहेत. याच गावचे पालक हे करणार आहेत, घुमट आरती सादर करणार आहेत. आणि त्याच्यानंतर भजनाचा कार्यक्रम होईल आणि त्याच्यानंतर मग मुलं वाजत गाजत उद्या म्हणजे 7 तारखेला संध्याकाळी देवीचं विसर्जन होणार आहे.